नमस्कार। सेवा साधना गुरुकुलाने सुरू केलेल्या शैक्षणिक सुविचारांचे स्पष्टीकरण या उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत। आज आपण महात्मा गांधीजींचा सुविचार घेणार आहोत। तो सुविचार असा आहे की खराब हस्ताक्षर ही अर्धवट शिक्षणाची निशाणी आहे। महात्मा गांधीजी या सुविचारामधून गांधीजी सर्व विद्यार्थ्यांना एक संदेश देऊ इच्छितात की आपण आपलं हस्ताक्षर सुंदर केलं पाहिजे, बदललं पाहिजे। आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा जर काय असेल तर आपलं हस्ताक्षर असतं। एखाद्या महान व्यक्तीला, एखाद्या गेस्टला आपण एखादं पत्र लिहिलं आणि त्या पत्रावर जर आपलं हस्ताक्षर खराब असेल तर आपलं इम्प्रेशन हे बॅड इम्प्रेशन जातं। म्हणून आपलं पहिल्यांदा लिखाणाच्या स्वरूपामध्ये जर इम्प्रेशन समोरच्या व्यक्तीसमोर चांगलं जायचं असेल आपल्या व्यक्तिमत्वाचं, तर ते आहे आपलं हस्ताक्षर। म्हणून आपल्या व्यक्तिमत्वाचा आरसा जर काय असेल तर तो असतो आपला हस्ताक्षर। म्हणून पहिल्यांदा विद्यार्थ्यांनी हस्ताक्षर बदललं पाहिजे स्वतःचं। आपल्या मनामध्ये किती चंचलता सुरू आहे, हा विद्यार्थी किती अस्थिर आहे, हे कशावर समजतं? त्याच्या हस्ताक्षरावर। हस्ताक्षर खराब असणारा मुलगा 100% चंचल असतो आणि एकदा ही चंचलता कमी होऊन हा विद्यार्थी जर स्थिर झाला तर समजावं याचा हस्ताक्षर बदललेला आहे आणि हस्ताक्षर बदललेल्या विद्यार्थ्याचा आत्मविश्वास सुद्धा वाढलेला असतो। म्हणून गुरुकुलमध्ये प्रवेश घेतल्यानंतर पहिले 15 दिवस आपण फक्त हस्ताक्षरावर काम करतो की इंग्रजीचं हस्ताक्षर कसं बदलता येईल आणि मराठीचं हस्ताक्षर विद्यार्थ्यांचं कसं बदलता येईल यावरच आपण काम करतो। आणि एकदा हस्ताक्षर बदललं की विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढतो आणि तो बदललेला असतो। पण यासाठी घरी जे विद्यार्थी आहेत, गुरुकुलाचे स्नेही, गुरुकुलाचे मित्र, सर्वांचे जे विद्यार्थी घरी आहेत त्यांनी यासाठी एक प्रयोग करावा की स्वतःच एका पेजवर मराठी आणि इंग्रजीतून 2 पेजवर आपलं शुद्धलेखन लिहावी आणि चेक करावं की माझे नेमके अक्षर कोणते खराब आहेत। लेटर्स, आपलं अक्षर खराब आहे म्हणजे सगळेच अक्षर खराब असतात असं नाही। काही मुलांचं बी खूप सुंदर असतं पण जी जर चेक केलं तर ते खराब असतं। एफ सुंदर असतं परंतु आर खराब असतं। तर आपले कोणत्या अक्षरावर मला काम करणं गरजेचं, जे बदलणं गरजेचं आहे, यावर जर एकदा मुलांनी लक्ष दिलं आणि एकदा जर आपलं हस्ताक्षर बदललं तर समजून घ्यावं की आपलं व्यक्तिमत्व आता बदलणार आहे। अनेक मुलं असे आहेत की जे अभ्यासामध्ये प्रचंड हुशार आहेत, त्यांचे उत्तरं पाठ आहेत, त्यांना सगळे लिहिता येतं, परंतु पेपरमध्ये लिहिलेलं हस्ताक्षर इतकं खराब होतं आणि त्यामुळे मार्क कमी पडले। असे अनेक मित्र, असे अनेक विद्यार्थी मी बघितलेले आहेत। म्हणून आज या व्हिडिओच्या माध्यमातून आज या सुविचाराच्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थ्यांना अशी विनंती करतो की पहिल्यांदा आपल्या पालकांच्या, शिक्षकांच्या मदतीनं स्वतःचा हस्ताक्षर बदला। विशेष करून मराठी आणि इंग्रजी हे दोन्हीही हस्ताक्षर ज्या दिवशी आपले बदलतील त्या दिवशी आपण एक आदर्श विद्यार्थी झालेलो असू। या ठिकाणी मी थांबतो। धन्यवाद। आपण सेवा साधना गुरुकुल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करू शकता। धन्यवाद।